दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन बूंद बूंद आवत मोरे गगन बूंद बूंद आवत मोरे गगन दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन बूंद बूंद आवत मोरे गगन बूंद बूंद आवत मोरे गगन बूंद बूंद आवत मोरे गगन दामिनी दमुक बरसे सावन दामिनी दमुक बरसे सावन मोहित राम करे बदन मोहित राम करे बदन मोहित राम मोहित राम करे बदन मोहित अब ये सुनिए एक सारंग का प्रकार अब मान ले मोरी बदिया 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 ना जाऊं सैया तुम बिन जाऊं सैया अब मान ले मोरी बदिया अब मान ले मोरी बदिया ना जाऊं सैया तुम बिन जाऊं सैया अब मान ले मोरी बदिया अब मान ले तुम्हारे बिना मोहे गल का परत है तुम्हारे बिना मोहे गल का परत है तुम्हारे बिना मोहे गल का परत है आदत तोरी आदत मेरे सैया अब मान ले मोरी बदिया अब मान ले मोरी बदिया संगीतकारांचा शिरदार शोधतोस. उगीच नाही बादशहानं तुला संगीत सम्राट ही पदवी दिली. वृंदावनात आम्हाला जे जे नायक भेटले त्यांच्याजवळ आम्ही तुझ्याबद्दलच बोलत होतो. अच्छा वृंदावनात तुम्हाला कोणकोणते नायक भेटले नायक भगवान, नायक अर्जुन, नायक बक्षू गुसाईच्या मंदिरात हजेरी द्यायला आले होते ते. काय म्हणाले ते माझ्याबद्दल ते म्हणजे तुझ्याबद्दल कोण काय वाईट बोलला शिवाय असतात एकेकाची मतं. असा गुळगुळी बोलू नका सोमनाथजी. रामधनु मी सांगतो ग्वाल्हेरचे नायक भगवान तुझ्या नावाआधी संगीत सम्राट ही पदवी लावलेली पाहून उपासना काय नायक भगवान मला उपहासानं हसले दिवाकर कोणत्या वेळी कोणती गोष्ट कुठे बोलावी याचा तुम्हाला बोध नाही. मला कुणाची भीती नाही सोमनाथजी.
कधीतरी रामतनूला हे कळायलाच हवं. अरे पण नाही सोमनाथजी, भगवान नायक मला काय म्हणाले हे मला कळलंच पाहिजे. ऐक तर, नायक भगवान म्हणाले त्या अतायाला संगीत सम्राट ही पदवी देऊन बादशहाने संगीत कलेची प्रतिष्ठा केली. अताई, होय, अताई. अताई म्हणजे नुसती मनोरंजन पिता करणारा, राजे राजवाड्याचा मनोरंजन करणारा गायक, नायक ते तो. मला ठाऊक आहे. नायक पद हे काय ग्वाल्हेरच्या भगवानाची मिरास आहे. बादशहानं मनावर घेतलं तर नायक पद काय मी मिळवू शकणार नाही. चुकतोस तू रामधनू. संगीत सम्राट पद तुला बादशहा देऊ शकतो, पण नायक पदावर अधिकार सांगायचा झाला तर तुला ते वृंदावनाचा प्रमाणपत्र मिळालं पाहिजे. मनात आणलं तर तेही माझ्या पायाशी चालत येईल. हा तुझा भ्रम आहे रामतनू. सगळ्या कलाकारांनी आपली दालत अगदी शाही दरबारात नाही विकली. दिवाकर पंडित, रामतनू, वाराणसीत एक म्हण आहे की सांड रांड पंडे और देवदर्शी इनसे बचे तो होय काशी. बादशाही अनुग्रहासाठी तू आपल्या कलेचा व्यापार केलास आणि हे हे वैभव तू मिळवलं. एवढ्याला भागा नाही. बादशहाच्या वरची खात्यात एका शुल्लक यवनशी निकाल लावून तू आमच्या भावींचा अपमान केलास. दिवाकर, तुझी इतकी हिंमत, तू कोणासमोर बोलतो आहेस? माझ्या मित्रासमोर, माझ्या रामतनू समोर. तो रामधनू संपला. आता मी संगीत सम्राट तानसेन तुझ्या समोर उभा आहे. ऐकून ठेव, संगीत सम्राट तानसेन शहेनशाह अकबराच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक रत्न. तर मग संगीत सम्राटाच्या प्रसादात पाहुणचार घेण्याची आमची इच्छा नाही. आम्ही आलो होतो आमच्या रामतनूला भेटायला. त्याला बदललाय, त्याला सोबत आपण मात्र भद्यात खात आलो. थांब थांब दिवाकर. संगीत सम्राट तानसेन ही तुम्हाला तुमच्या बाबत एक शब्द उच्चारेन तर मला माझ्या गुरुची शपथ. दिवाकर दिवाकर मला ठाऊक आहे सोमनाथजी, तुमचा जीव रामतनूमध्ये कुटुंबात आहे. तुम्हाला मी दोष देत नाही. आपला स्नेह कायम राहील, पण मी मात्र पुन्हा रामतनूचा तोड पाहणार नाही. दिवाकर, दिवाकर जरा समजुतीने घे. रामतनू, परमेश्वरानं तुला आमच्याहून अधिक गुण दिले, तशा तुला तुझ्या मर्यादा लक्ष्मण ऋषीप्रमाणे आखून दिल्या. या मर्यादांचं अविचाराला उल्लंघन करशील तर पूर्ण जाशील. जातो आम्ही. दिवाकर, मला माझी बाजू तरी मांडू दे. नाही, गई सो गई, अब राख रही को. आता माझ्या निश्चयापासून मला परावृत्त करशील तर तुलाही माझ्या गुरुची शपथ. मदनराय, तुम्ही येणार आहात की नाही? रामधनू, आपले संबंध संपले तरीही स्नेहबंध तुटणार नाही याचं वचन मी तुला देतो. मला आज्ञा असावी. भगवान नायक मला उपासना असे. मला हाताने म्हणाले, मी चैतमिठाच्या पत्तीतला, मी केवळ मनोरंजन करणारा बादशाही दरबारातील एक विदूषक, संगीत सम्राट पदाची हीच का प्रतिष्ठा. विद्वत्ता, रसिकता आणि ऋषितुल्य वृत्ती सांगणाऱ्या भगवान नायकाच्या मनात माझ्याबद्दल इतका विद्वेष, इतका जळजळीत मत्सर. बाकी तेही योग्यच आहे म्हणा. भगवान नायक झाले तरी ते ग्वालेरचेच. मत्सराशिवाय माझ्यावर ते कोणता वर्षाव करणार? रामतनू जरा शांत हो. सोमनाथजी, भारतीय संगीत गाळून टाकणाऱ्या मत्सरी कमसन मुसलमान गवयाच्या मुरावर काय राहून जे मी संगीत सम्राट पद मिळवलं त्याला काहीच काय किंमत नाही. ग्वालेरचे राजा मानसिंग यांनी अस्सल भारतीय संगीताचा प्रसार करण्यासाठी आजन्म खटपट केली. त्याची पूर्तता तुम्हीच करू शकता. या राजा रामचंद्रांच्या विश्वासाला काहीच का अर्थ नाही. भारतीय संगीताचा दशदिशा प्रसार करणारा मी संगीत सम्राट तानसेन एक अताई. रामतनू माझं आहे. बस बस सोमनाथजी, बस. आता ठरलं. नायक पद मिळवण्यासाठी मी उद्याच वृंदावनाकडे कूच करणार आहे. तुम्ही या आता. संगीत सम्राट तानसेन हा नायक सम्राट ही तानसेन होऊ शकतो हे अलम दुनियेला दाखवणार.
नाही